खेपाय बाबू, तू आहेस आपल्या घरचा पाहुणा म्हणजे आपलाच तू भाऊ, तू आहेस आपल्या घरचा पाहुणा म्हणजे आपला भाऊ। तुले आता झेप टाकू टाकू माझ्या खिशातले पैसे सरले, आता माझ्या खिशात काही रुपया राहिला नाही। आता 15 दिवस आपुल्या पराठीची वाट पाहू, 15 दिवसानंतर तुले मी तासाला तास चारतो, बोंड्या चारतो, फुलं चारतो, बोंडळी चारतो, मग तुले ना तो मराठवाड्यात पटावर तिथं 3-4 लाख रुपये बक्षीस, मग सायचा तू त्या पटावर तुला सोडतो, मग काही नाही 4 लाखाचं बक्षीस त्या मारल रे की आपला बोडोडीचा करसडा निघाला। डबल पराठी मग तू डबल आपण पराठी पेराचीच नाही, फक्त तेवढा करसडा तू काढून दे या वर्षी। आणि हे बोंडोडी सायची आली तर चालते, कानाला खडालू बाबू, तुही लावू मी लावतो, डबल आपण तुला पेराचीच नाही पराठी या वर्षी। बोंडे सहित तुला पराठी खाऊ घालतो आणि मराठवाड्यात पटावर तू बाबू दोघं जण तू आणि मी। आणि या वर्षी कसं आहे माझ्याजवळ काही पैसे नाही आहेत, तुले सरकी खाऊ घालले, ढेप खाऊ घालले, त्याच्यानं कसं आहे काही बेकार कंडिशन झाली, मला स्वतःने खायलाच तर पैसे नाही आहे, पुढ्या लोकांपासून मागा लागतात, तंबाखू लोक दुसऱ्यापासून खायला लागते, त्याच्यानं काही कंडिशन लय बेकार झाली या वर्षी। ढुंगणारी चटणी नाही, कपडे नाही आहेत, बेकार काम झालं, लय बेकार काम झालं। सरकार काय म्हणते, सरकारचा काही विषय नाही आहे, सरकार काय करणार आहे, सरकारनं बघायला सांगितलं तुम्हाला पराठी पेरू नका, त्याच्या पाकिटवर लिहून दिलं त्यानं तंबाखासारखं की बा तुम्ही या पराठीपासून बिनवास्त राहा। यावर्षी तुम्हाला मागच्या वर्षी सरकारनं पद दिले 12,000 रुपये 6,000 रुपये हेक्टर, यावर्षी तुम्हाला सरकार रुपया देणार नाही, कारण की तंबाखाच्या पुढीवर लिहून राहिलं की हे जीवनापासून आपल्यासाठी घातक आहे। तसंच पराठीच्या पाकिटवर लिहून दिलं सरकारनं की तुम्ही पेरा नका पेरू, पेरसान तर पेरा पेरसान तर नका पेरू, मी तुम्हाला रुपयाही देणार नाही, कारण की पहिल्या वर्षी त्या सरकारनं आपल्याला दिलाय 13,000 रुपये हेक्टरनं पैसे दिले। भेटले असते नाही बाबा पैसे, भेटतील ना कधी, आता भेटतात 4-5 दिवसात भेटतात, भेटतात 4-5 दिवसात पैसे भेटतात, काही काळजी करू नका, फक्त पण आता आता पैसे नाही भेटत। आता तुम्हाला सांगतो निंबाले दोरे बांधला, तुम्ही फाशी घेतली, तुम्हाला सरकार पैसे देत नाही, कारण की पाकिटावर लिहून दिलं सरकारनं की बा तुम्ही बोंडोडी पासून तुम्हीच सावधान राहा, पेरा अशी तर पेरा नाही पेरा हीच नका पेरू, काय वावर ठुवा तसं ठुवा, महाराष्ट्र।